तर मंडळी फायनली तुम्ही बघू शकता बऱ्याच वेळानंतर आपल्या चाराच्या पानांची पत्रावळ रेडी झालेली आहे आणि कशा प्रकारे दिसते बघा. तर जेवायला या. तर कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर पहिले तर तुम्हाला गुड इव्हनिंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा समृद्धीचा आणि भरभराटीने जाऊ. तर मंडळी आजचा दिवस माझ्यासाठी गेलेला एकदम वर्स्ट, कारण आज मी फर्स्ट टाइम आतापर्यंत या गाडीवरती, म्हणजे जुनी गाडी होती तेव्हा 2 महिने आणि आताचे 2 महिने म्हणजे 4 महिन्यात पहिल्यांदा अनुभव होतोय की मी सकाळी 9:30 वाजता स्टँडमध्ये पोहोचलो, गाडी नंबरला आली आणि 1 नंबरला जो होतो ते करेक्ट दुपारी 2:45 वाजता गाडी हल्ली पहिल्या भाड्यासाठी, ती पण लोकल भाड्यासाठी. तर असून दे, दिवस काही सारखे नसतात. आजचा दिवस उद्या नसेल, उद्या काहीतरी त्याच्यापेक्षा चांगला असेल. सो मंडळी, आणि उद्या नसला तर परवा असेल, पण असणार नक्कीच. आपण फक्त डिमोटिवेट व्हायचा नाही अजिबात. समर्थांच्या कृपेने मी पुढे भरपूर भाडी मारेन. आणि दुसरी गोष्ट तर मंडळी, आज ब्लॉग इकडे स्टार्ट करण्याचं कारण म्हणजे मला एक गोष्ट सांगायची होती, ती म्हणजे की मी आज जर डेट समजा 29 आहे तर आजच्या दिवशीचा ब्लॉग जो शूट करतोय तो उद्या टाकतोय, म्हणजे 30 तारीखला. कारण मी त्या दिवशी शूट केलेला लगेचच्या लगेच त्याच तारखेला दाखवू शकत नाही, आणि डेली लाईफस्टाईल ब्लॉग आहे त्याच्यामुळे आजचा ब्लॉग उद्या येतो एवढंच. त्याच्यामुळे आज घडलेल्या गोष्टी तसं बघायला गेलं तर मी ती कमेंट नोटीस केली की मी एक दिवस जगाच्या मागेच आहे, कारण आजचा उद्याला टाकते त्याच्यामुळे. आणि मंडळी, काल बघितलं तुम्ही, आम्ही गेलो होतो जंगलात आणि आम्ही पानं घेऊन आलो होतो चाराची. त्या चाराच्या पानापासून पत्रावळ कशी बनवतात ती बघूया, जाऊया वरच्या घरी. सो लेट्स गो. आणि आईचं काम कितपर्यंत आले ते बघूया. तर तोपर्यंत बाय. तर मंडळी फायनली आपण वरच्या घरी पोहोचलोय आणि आई इकडे बसलेली आहे. तर सगळ्यात पहिली तुम्हाला पानं दाखवतो, काल आम्ही काढून घेऊन आलेलो ती, तुम्ही बघितलेल्यात, पण अशा प्रकारे बघू शकताय. आणि आईने असे सेट करून ठेवलेले आहेत आणि त्याच्यावर वजन ठेवलेलं. वजन ठेवचाच लागतं काय? हां, वाकडी तिकडे असली तर मंडळी तुम्ही बघू शकता. आता ती एकदम सपाट झाली, प्लेन. तर सपाट पाहिजेत. आणि याच्यासाठी काय काय लागणार आहेत? पहिली गोष्ट तरी चाराची पानं. आणि कसल्या कसल्या पानांची बनवतात? कुड्याच्या पानांची, पण ती जेवण नाही, इडी एक इडी वाटतं 30 नंबर इडी. आणि या काय वडाच्या ना, वडाच्या पळसाच्या पानाची बनवतात. पळसाची ना, फणसाच्या बनवतात ना. पळसाच्या वाटतं, पळसाच्या बनवतात. नाही, फणसाच्या पानांची करतात, वडाच्या पानाची आणि चाराच्या पानाची. सो आपण आज बनवतोय चाराच्या पानाची पत्रावळ. लहान असल्यापासून आम्ही बिझनेस या गोष्टी आई म्हणजे लहानपणापासून करत आलेली आहे. आणि मी पण बघितलंय करताना, आजीला, आईला, मावशीला. कारण आमच्याकडे तेव्हा काय प्लास्टिकच्या पत्रावळी नव्हत्या, तेव्हा पानांच्याच घ्यायचे. तर मग आणि खरं तर हे चांगलं होतं, कारण आता प्लास्टिक कसं ते गरम जेवण वाढल्यानंतर ते प्लास्टिकचं आपल्या पोटात जातच, पण ते सोडून द्या. पण हे कसं नॅचरली आहे. सो बघूया आई कशा प्रकारे आता नॅचरल रिसोर्सचा वापर करून बनवते. हा, आणि मी एक कोरोनामध्ये केलेलं होतं, असं टाइमपास म्हणून बनवलेले 400 पत्रावळी केलेले. आणि झालं कसं, आम्ही असंच ते ठेवून दिलं. म्हटलं आता पत्रावळी काय करणार, तर नेमकं आम्हाला ते डेकोरेशनसाठी एकाला हव्या होत्या, तर त्याने निरोप दिला काय पत्रावळी कोणाकडे भेटते. आणि तेव्हा म्हणजे काय ऍड करायला साधन पण नव्हतं आमच्याकडे. आता जर बोललो असतो आमच्याकडे पत्रावळी जे पेंडाळे आहेत म्हणून, तर कोण पण घेऊन गेला असता काय. आणि तेव्हा त्याने गणपतीच्या डेकोरेशनसाठी ते नेले, तर आम्ही 80 रुपयांनी दिलेले. सो वळूया आणि बघूया याच्यासाठी काय काय साहित्य आता बनवण्यासाठी लागणार आहे. पहिली गोष्ट तरी पानं. याचे देठ काढून घ्यायचे. हे बघा, नॉर्मली आपला आडाळ आहे. पहिल्यांदा आम्ही शाळेतून आलो की मग हेच काम दिवसभर, कुठे जायचं नाही दुसरीकडे. आईकडे असताना शाळेतनं घरी आलं की मग हे काम करत बसायचं, रात्रभर पत्रावळी लावायचं. हे बघा, अशा प्रकारे देठ कट करून घेतलेले आहेत. आमच्या आईकडे प्रत्येकाच्या घरात हाच बिझनेस चालू होता सगळ्यांकडे. आजी एक लागान बाकीच्याने स्टार्ट केलेली काय सगळे. आजीच्या डोक्यात कसं येईल असताना पहिल्यापासून करीत असतं, होय ना. आजी सगळ्यांकडे घेऊन जाय राहणार, पण सगळीचकडे करीत का तुमच्या भागात जास्त? आमच्या भागात जास्त, होय ना, आमच्या वाडीवर. हे बघा, असं करून घ्यायचे ते. हे बघा, फायनली जे 4 सेट होते आपले, 1 2 3 4 4 सेट रेडी झालेले आहेत. आणि आता बांबूचे हिर बनवून घ्यायचे. असे असतात ते, म्हणजे जुने सुकलेले बांबू, पोकळ बांबू असतो तो घ्यायचा आणि त्याचे असे काढून घ्यायचे. काय म्हणतात आता काढत ते का? शिगरा. याला शिगरा बोलतात मंडळी. म्हणजे छोटे छोटे असे पिन सारखे हे करून घेणार आहे. आता बांबू, सुकलेला बांबू पाहिजे त्याच्यासाठी. हे असं बारीक करून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला बनवताना बरं पडतं. ते बारीक करायचे, एकदम जाड असले तर मग ते खूप जाड होते. आता हे आम्ही आता सहज डोक्यात आलं म्हणून हे करतोय, नाही तर ते आधी सुकवून घेतात. तर आता असं करून घ्यायचंय.
हे असे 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 करून घ्यायचे. मी थोडे बनवून घेतलेत. हे बघा तुम्ही बघू शकताय. एवढे बनवलेत. तर आता आपण पत्रावळ बनवायला घेऊया. सो आई बघूया कशा प्रकारे पहिलीच आईची पत्रावळ कशी बनते बघूया. या गोष्टीत मास्टर आईचा हात कोण धरू शकला नाही. आईचंच काय आईच्या भावंडांचंही धरू शकणार नाही. कारण बनवल्या त्या. अजूनही स्टार्ट करता का परत? घरगुती बिझनेस होतोय. पाना जर तुम्ही काढून दिलात मंडई ना तर आई होय तर करून देऊ शकता ना आई? करू का? होय ना, अर्धा कमिशन देऊया, पाना द्यावा. हे बघा हे असं घ्यायचं उलट सुलट पान. हा बघूया, हे आता कळणार नाही बघितल्याशिवाय. आता मी तुमका दाखवते. उलट सुलट पान. हा असं घ्यायचं. हे असं मोठे मोठे तोडायचे. कारण एकदम कटोकट तोडले तर ते मग तोंडात पण जाऊ शकतात खाताना जेवताना. तर हे तिसरं पान असं लावायचं. उलट सुलट लावायचे. हा आणि जर तुम्हाला माहित नसेल तर तुम्ही ट्राय करून बघू शकता. आणि आता मुलांना पण सुट्टी पडलेली असणार तर काहीतरी इंटरेस्टिंग दाखवू शकता. आणि नंतर याच्यातच जेवायचा काय आई? हा याच्यातच जेवायचं चांगलं. आणि आमच्याकडे तर पहिला म्हणजे सगळीकडे जेव्हा जेव्हा फंक्शन असेल लग्न वगैरे घरीच असायचे तर सगळ्यांकडे पत्रावळी हेच नाही जेवणासाठी. तेव्हा पत्रावळी हेच. आणि माझ्या आईला तर खास ऑर्डर असायच्या लग्नाच्या पत्रावळींच्या. आणि कुडातल्या दुकानदारांकडे पण ऑर्डरी होते ना, कुडातले पण घेऊन कारण व्यापाऱ्यांकडे पण हेच मिळायचे तेव्हा. सगळ्यात म्हणजे बाकीच्यांपेक्षा जास्त पैसे देऊन आमच्याकडचे घेऊन जायचे कारण आई आमची व्यवस्थित करायची. आता हे पान असं लावून जर तुम्ही हे असं लावायचं एकदम गोल पत्रावळ येते. बघायला पण भारी वाटते म्हणजे. आणि असा विश्वास बसत नाही की रेडी झाल्यानंतर विश्वास बसत नाही की याच्यापासून बनलेलं आहे पानापासून करेक्ट. तर पानं अशी निवडून घ्यावी लागतात कारण कसं त्याला कटोकट बसण्यासारखी. आणि ही सगळी तयारी मंडळी पानांची अगोदरच करून ठेवायची करायच्या अगोदर. एकदा करायला घेतली सुरुवात केली की नंतर असे साईडला नंतर काढत बसलं तर वेळ फुकट जाणार. इझी आहे फक्त लक्ष देऊन करणारा पाहिजे. आणि आता हे एका आम्ही जागेवरती लहान करायचं. आणि एका जागेवर बसणारा पाहिजे माणूस जास्त वेळ. फक्त आम्ही तर एकदा बसलो की 100-150 तर लावायचोच नंतरच उठायचं. तेव्हा बाकी काय काम आणि नसायचं. लहानपणी शर्यत पण बरोबर भावंडांबरोबर ना, मी जास्त लावते का तू? पानं घ्यायचं अशी एक एक टोपली घ्यायचं आणि बसायचं. कारण मी पण लहान असताना शाळेत होते त्याच्यामुळे मला सगळा आटा होता आजी आणि पानं लायची. तू कधी माहित आहे? दिव्या लहान होत्या देव खूप लहान होता. बाबून बघू नाहीत. भाऊन भाऊकत नाहीत. मी बघलंय. तरी एका पत्रावळी किती पानं लागतात आई अंदाजे? ते लहान मोठी पानं साईजवर असं आपल्या ना. कारण आपल्याला गोल हवी असेल तर मग ते शोधून शोधून पानं लावायला लागतात तरच ते नीट येतात. आता झाली आपली कंप्लीट होत आली एक पत्रावळ. आपणच त्याचा असा गोल आकार येतो करताच. विचार करा असला बनून झाल्यानंतर आपण जे जेवणार त्याच्यात ते आपण स्वतः केलेले असणार मेहनतीने तर कसला भारी वाटत असेल जबरदस्त. आणि सुकवायला लागतात हे रात्री लावायच्या सकाळी सुकत टाकायच्या परत संध्याकाळी आणून त्या तशाच ठेवायच्या. सकाळी दावातल्या ओल्या झालेल्या परत त्याच्यावर काहीतरी जड वजन ठेवायचं नंतर मग ते बांधायचे. हे बघा आपली पत्रावळ तयार झाली. फायनली आपली पत्रावळ रेडी झालेली आहे. आणि वाटते की नाही असं बघितलं लांबनं बघितलं तर वाटेल तुम्हाला प्लास्टिकचीच आहे. ते साऊथ मध्ये वगैरे जेवतात तसे नाही. बघ चाराच्या पानांचं ताट हे तयार. बघा चाराच्या पानाचं ताट पत्रावळ आपली रेडी झालेली निघणार नाही अजिबात नाही. परफेक्ट बनलेली आहे. तुम्ही बघू शकता शीघ्र कशा प्रकारे म्हणजे ते बांबूपासून जी काढली होती छोटी छोटी बघू शकता टाके घालतात तशी वाटते एकदम करेक्ट परफेक्ट. आणि गोल पण आहे एकदम प्रॉपर. आणि हे मोठे ठेवल्यानंतर ते जेवताना निघत पण नाही. हा एकदम छोटे छोटे ठेवायचे नाही. आणि सुकवतात वजन ठेवलं एकदम प्लेन होतात आणि भारीच वाटतात. एकदम जबरदस्त दिसते क्लासिक एकदम भारी मंडळी. आता पण घेत नाही तुम्ही घरात केले असते. हा तुम्ही पानं आणून द्या आई बनवून देईल आणि विकतच घ्यावा नंतर काय. प्लास्टिकच्याच वापरतात आता हे कोण वापरत नाही त्याच्यामुळे नाही. सो काल आई नव्हती बंद झालं. काल आई नव्हती त्याच्यामुळे हे दाखवता आलं नाही तर कालच आम्ही दाखवणार होतो. दाखवायचं होतं पण आम्ही बाहेर गेलेलो. सो मंडळी अशा प्रकारे एकतर झालेली आहे. आणि हे आई आता हळूहळू करेल कारण एवढ्यात आता जेवणाची गडबड आहे.
9:15 झाले. 9:15 झालेत ते बघू शकताय. करेक्ट 9:15. सो कशी वाटली आमची पत्रावळ कमेंट करून नक्की सांगा. आणि कोणाकोणाक माहिती असले कोणी लावलेले असले तरी सांगा. म्हणजे आई पण खुश. हा माका पण वाटत माझ्या बरोबर कोणतरी माझ्या काय तुझ्या बरोबरच्यानी कोणीतरी असं केलेला असा. वा. सो आता एकच उत्सुकता लागलेली आहे ती म्हणजे जेवणाची. आणि इकडे बाबूची गाडी धुवून झालेली आहे मस्त. पूजेक जायचं होतं पण राहुलला इकडे पूजा होती जवळ जायचं राहिला. सो मंडळी फायनली जेवायला बसलोय आणि हीच पत्रावळ जेवणासाठी घेतलेली आहे आईने आणि मी. सो आज जेवणात असं आहे. आणि मोठी गोष्ट इकडे तुम्ही बघू शकताय इकडे आहे फोडणी दिलेलं आंब्याचं लोणचं. आता सांगा कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलं हे बघून. सुटणारच. आणि दिव्याने केलेलं आहे. कालच आंबे कालच्याच आंब्याचं केलं ना. काल आंबे जे घेऊन आलं ना त्याचाच आहे. सो या मंडळी जेवायला. तर मंडळी फायनली जेवण वगैरे झालेलं आहे आणि पत्रावळीवरती जेवण एक नंबर वाटलेलं आहे कारण ती आईने बनवलेली होती आणि त्याच्यामुळे तर एक नंबरच वाटला. आणि आईने आणि मी दोघांनी म्हणजे 2 पत्रावळी बनवल्या आईला आणि मला. तर आई आणि मी जेवलो मस्त वाटला. तर यंग जनरेशन कोण बघत असाल आणि तुम्हाला माहिती नसेल तर तुमच्या आईवडिलांना नक्कीच विचारा त्यांना माहितीच असणार. कारण मी तर बघितली आणि मी जेवलेलो पण आहे तेव्हा पण आणि आता पण. तर एक नंबर वाटला मला. सो मंडे काय नाही टाईम झालेला आहे ब्लॉग एडिट करायचा. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.